आगामी चुनाव के मद्देनजर प्रशासकीय प्रबंधन और मतदाता सूची के प्रकाशन के संबंध में जानकारी देने के उद्देश्य से जिलाधिकारी विपिन इटनकर द्वारा पत्र परिषद का आयोजन किया गया था, जहां उन्होंने मिशन युवा 2023-24 के विषय में बताया। इस समय जानकारी देते हुए जिलाधिकारी विपिन इटनकर ने बताया कि मिशन युवा एन 2023-24 कार्यक्रम के अंतर्गत आयु वर्ष 17 से 19 तक के युवा मतदाताओं के कुल 7,509 मतदाताओं को सूची में शामिल करने का उद्देश्य रखा गया था। उसी अंतर्गत कुल 88,449 नव मतदाताओं का मतदाता सूची में नाम शामिल किया गया, साथ ही साथ कई अपात्र नामों को भी इस सूची से हटाया गया है, जिसके चलते आगामी 25 जनवरी को राष्ट्रीय मतदान दिवस के अवसर पर जिलाधिकारी विपिन इटनकर को राष्ट्रीय पुरस्कार से सम्मानित किया जाने वाला है, जिसके विषय में भी उन्होंने इस वक्त बताया। गौरतलब है कि स्थानांतरण, जागरूकता का अभाव आदि कारणों के चलते जिले में मतदान प्रभावित होता है, जिस पर नकेल कसने की दृष्टि से कई रणनीति बनाई गई, जिसके फलस्वरूप आज अच्छा प्रतिसाद मिल रहा है। साथ ही इस वक्त जिलाधिकारी ने बढ़ चढ़कर मतदान करने का आह्वान जनता से किया है। सगळ्यांना माझा नमस्कार। आज आपण दिनांक 23 जानेवारीला अंतिम मतदार यादी आज प्रसिद्ध होणार आहे। त्या अनुषंगाने मागच्या एका वर्षामध्ये कंटिन्युअस अपडेशन आणि समरी रिव्हिजनमध्ये आपण जे काम केलेलं आहे त्याचं सगळ्यांचं आज फलनिष्पत्ती होऊन आजची अंतिम मतदार यादी आपण आज पब्लिश केलेली आहे। त्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये आम्ही फोकस केलं होतं की जास्तीत जास्ती जे नवमतदार आहे 17 to 19 इयर, त्यांचं सगळ्यात जास्ती आपल्याला एनरोलमेंट करण्याचं टार्गेट घेतलं होतं, ते बऱ्यापैकी सक्सेसफुल होऊन आपण जवळपास 88,000 नवीन मतदारांना आपण याच्यामध्ये एनरोल केलेलं आहे। आणि जर सगळे नवीन मतदार जर आपण पकडले तर जवळपास 2,10,000 आपण नवीन मतदार आपण ॲड केले। ॲट द सेम टाईम जे मृत मतदार होते, जे शिफ्ट परमनंटली शिफ्ट झाले अशा लोकांचे आपण Form 7 भरून त्यांचे नावंसुद्धा आपण कमी केलेले आहेत, ते जवळपास 1,08,317 असे मतदार आहेत। आणि ज्या मतदारांच्या मतदार नावांमध्ये ॲड्रेसमध्ये काही करेक्शन होते अशा मतदारांकडून Form 8 भरून घेऊन जवळपास ते 50,000 आपण जवळपास त्रुट्या पुरता करून त्यांना त्यांचं नाव अपडेट केलेले आहे। असं पूर्ण जर आपण बघितले तर जवळपास नागपूर जिल्ह्यामध्ये 381,522 फॉर्म टोटल Form 6, Form 7, Form 8 भरून एवढं आपण फॉर्म भरून घेतलेले आहे। आणि ही प्रक्रिया इथेच न संपता आता आजपासून कंटिन्युअस अपडेशन सुरू होईल। लास्ट डे ऑफ नॉमिनेशनपर्यंत ज्या व्यक्तीचं नाव अद्यापर्यंत फॉर्मचा भरून राहिलेलं आहे। कॅमेरा पर्सन अजित कुवर के साथ मनीष टेमरे की रिपोर्ट।